सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सिंधुदुर्गामध्ये गेल्या 2 दिवस मुसळधार पाऊस पडतोय। रविवारपासून मुंबईत देखील पाऊस सुरू आहे, त्यामुळे मुंबईवरून येणारी मंगलोर आणि कोकण कन्या एक्सप्रेस 3 ते 4 तास उशिराने धावतेय। त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय। याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। दोन दिवस मुसळधार पाऊस पडत आहे। याचा फटका कोकण रेल्वेच्या वेळापत्रकावर देखील झाला आहे। आपण कणकवली रेल्वे स्थानक आहोत। कणकवली रेल्वे स्थानकावर आज सकाळी ही जी मेंगलोर एक्सप्रेस आली आहे ती सकाळी 6च्या दरम्यान येते, ती आता 10 वाजलेत, म्हणजे तब्बल 4 तास ही गाडी उशिरा धावत आहे। तशाच पद्धतीने कोकण कन्या एक्सप्रेस आहे, ही देखील गाडी उशिरा धावत आहे। एकंदरीत ती गाडी देखील 3 ते 4 तास उशिरा आहे। तशाच पद्धतीने इथे जाणारी जी मांडवी गाडी ती देखील उशिरा नेहमी धावत आहे। दोघांचाही मांडवी आणि कोकणकरचा एकच ट्रॅक असल्यामुळे ते दोन्ही गाड्या ह्या उशिरा धावत असतात। त्यामुळे आपण बघतोय की बहुसंख्य जे आता प्रवासी आहेत ते गाडी उशिरा असल्यामुळे त्रस्त आहेत। एकंदरीत ह्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपण घेत आहोत। सकाळपासून या जे प्रवासी होते ते इथे लवकर आपण गावी पोहोचणार या दृष्टिकोनातून आले होते, पण आपण बघतोय की खूप उशिरा या गाडी झाल्यामुळे काही प्रवासी त्रस्त झाले आहेत। काही बाहेर गावी जाणारे प्रवासी होते, त्यानंतर काही अन्य ठिकाणी देखील जाणारे होते। काका, तुम्ही उशिरा गाडी झालेली आहे, किती वेळ उशीर झाला गाडी? स्टाफ निश्चितच 4 तास उशीर झाला असं त्यांनी सांगितलं आहे। काही अन्य देखील प्रवासी आपल्याला सोबत आपण त्यांना विचारणार आहोत नेमका किती उशीर झाला आहे। मंगलोर गाडी रात्री 11 वाजता सुटली ती। किती वाजता आली कणकवलीमध्ये? आता 11:30ला आहे, 10:30 आली। किती उशीर झाला एकंदरीत? 13 12.5 तास झाले मग। हो, बाकी काय सांगाल, उशीर झालाय गाडीला? होय, उशीर झाला खूप। होय, गाडीला किती उशीर झालाय? कुठली गाडी होती आणि किती उशीर झाला? मंगलोर आता खेडला दरड कोसळलेली ना, सांगत होते। त्यामुळे मग 2-3 तास लेट आहे। 2-3 तास लेट झाली आहे। पाऊस आहे जोरात? हो, पाऊस पण जोरात आहे। निश्चितच पाऊस जोरात असल्यामुळे उशीर झालेला आहे। काही आजोबा किती उशीर झालाय गाडीला? 4 तास झाले। 4 तास झाले। 6:30ला तरी पोचली पाहिजे होती ना। म्हणजे 4 तास झाले, 6ला पोहोचली पाहिजे। काही महिला किती उशीर झालाय गाडीला? एकत्रित किती उशीर झालाय? 4 तास लेट झाले। कोणती गाडी होती ही मंगलोर सुपरफास्ट। म्हणजे 4 तास उशिरा गाडी होती, मेंगलोर गाडी होती। आणि आता जे प्रवासी आहेत ते लवकरात लवकर आपल्या घरी जाण्यासाठी पाऊस देखील पडतो आहे, त्यामुळे कोकण रेल्वेचं जे वेळापत्रक आहे ते काहीसं आपण बघतोय की उशिरा झालेलं आहे। 3 ते 4 तास ज्या गाड्या उशिरा धावताना आपल्याला दिसत आहेत। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली।